नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे। मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे बटाट्याची सुकी भाजी। तर मंडळी, बटाट्याची भाजी दोन प्रकारामध्ये असते। एक तिखट भाजी केली जाते लाल मसाला टाकून, आणि एक पिवळी भाजी केली जाते। जी पिवळी भाजी आहे ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच आवडते। तर त्याची मी रेसिपी आज तुम्हाला झटपट ही भाजी कशी तयार होते ते मी तुम्हाला दाखवणार आहे, आणि साहित्य तुम्हाला मी भाजी करता करता सांगणार आहे। तर आपण आता भाजी करायला सुरुवात करूया। तर मंडळी, हे बटाटे आहेत ना, मी कुकरला उकडून ह्याची सालं काढून घेतली आहेत। हे अर्धा किलो बटाटे आहेत। तर त्याच्या मी तुम्हाला फोडी कशा करायच्या ते दाखवते। हे बघा, हा पिवळा बटाटा करणार आहे। आपल्या कसं उकडून घेतलं आहे त्यामुळे थोडा लहान मोठं साईज असं आपल्या मनावर असतं, ते तुम्ही बघून घ्या। हे बघा, साधारण एवढी साईज करायची, कारण नंतर जास्तच बारीक केलं तर ते कुस्करून जातात। लाल भाजी असते ना बटाट्याची, त्याच्या अशा बऱ्याच प्रकाराने ती केली जाते। म्हणजे आता बटाट्याची साहित्य सालं काढत नाहीत जेव्हा आपण तिखट भाजी करतो तेव्हा, आणि त्याची अशी पातळ म्हणजे स्लाईस करून देखील ती भाजी केली जाते, आणि छोटे छोटे अशा फोडी करून देखील आपली बटाट्याची जे जसे साल न काढता भाजी असे चिरतो ना तशी केली जाते। पण उकडलेल्या बटाट्याची पिवळी भाजी करायची झाली तर त्याचे साधारण अशाच फोडी पीसेस असे केले जातात एवढेच। आता बटाट्याचे पीसेस करून झालेले आहेत। आता मी गॅस लावते आणि कढई ठेवली आहे गॅसवर। हे बघा, हे बघा मंडळी, याच्यामध्ये मी आता कढईमध्ये ना तेल टाकून घेते। कढई छान तापलेली आहे, आणि या भाजीसाठी मी 2 पळ्या तेल वापरणार आहे। तर मंडळी, आता यामध्ये मी मोहरी टाकून घेते। ही मोहरी अर्धा चमचा आहे। तेल पण छान तापलं आहे, मोहरी देखील तडतडते। जिरं देखील अर्धा चमचा घेतलं आहे। तर यामध्येच मी आता लसूण पाकळ्या टाकणार आहे। 7-8 लसूण पाकळ्या आहेत, ह्या ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या। हे बघा, जिरं मोहरी छान तडतडले। आता ही कढीपत्त्याची पानं आहेत, हे देखील फोडणीमध्ये टाकून घेणार आहे। आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्या आता मी टाकून घेते। थोडा गॅस बारीक करून घेते फोडणी। त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते। कांदे असे भरपूर सारे घेतले ना काही भाजी फार सुंदर लागते, कारण बटाट्याची पिवळी भाजी असेल तर कांदा जास्तच वापरावा एकदम। आता कांदा थोडा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, आणि कांदा भाजायसाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे। आपण बटाटे उकडताना देखील मीठ वापरलं होतं। आता हा अर्धा चमचा मी मीठ घेतलं आहे, हे कांद्यामध्ये टाकतो, म्हणजे कांदा आपला पटकन भाजला जातो। हे बघा, आता मस्त असं कांदा भाजत पण आला, मऊ झाला आहे। यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग टाकणार आहे, टाकून घ्यायचं आहे। हिंग असं तेलातच फोडणीमध्ये टाकायचं, म्हणजे त्याचा वास देखील सुंदर येतो आणि भाजी पण चविष्ट लागते। तर मंडळी, बटाट्याची भाजी कशी, ही भाजी आहे ना अशी कॉमन भाजी, म्हणजे सर्व सणांमध्ये म्हणा किंवा कोणता पण कार्यक्रम असू दे, टिफिनसाठी म्हणा, लहान मुलांच्या मोठ्या माणसांच्या पिकनिकला गेलं तरी आपण अशी ही पिवळी बटाट्याची भाजी आहे ना आवर्जून घेऊन जातो, आणि सणांना मोठ्या मोठ्या जेवणांमध्ये देखील ही केली जाते। त्यामुळे ही भाजी अशी झटपट भाजी होणारी आहे। तुम्हाला असं वाटेल की ही एवढी उकडायची करायची, तर आपण ही बेसिक तयारी करून ठेवली ना तर या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही। अशी परतून जरा दिली का लगेच टिफिनचं देखील होतं, रात्रीचं लवकर करायचं, किंवा एखादा प्रोग्राम असेल तर आधीच आपण असे बटाटे उकडून सोलून कांदा वगैरे चिरून ठेवला तरी ते झटकेपट होणारी भाजी आहे। अशी गरम गरम परतून द्यायची। हे बघा, आता कांदा छान भाजत आला आहे। हळद आता मी अर्धा चमचा टाकते बघा, कारण आपल्याला पिवळी भाजी करायची ना, हळदीमुळे छान असा कलर यायला पाहिजे बटाट्याला। मी या भाजीमध्ये ना टोमॅटो टाकणार आहे।
तर प्रत्येकाच्या आवडीवर आहे. टोमॅटो ज्यांना आवडत असेल त्यांनी टाका. एखाद्या वेळेस नाही जरी तुम्ही टाकलं नाही ना तरी काही हरकत नाही आहे. पण टोमॅटोमुळे कसं मुलांना म्हणा लहान लहान मुलांना असं त्याच्यामध्ये टोमॅटोच्या यांनी पौष्टिकता वाढते म्हणून मी बटाट्यामध्ये मी टोमॅटो देखील टाकणार आहे. प्रत्येकाच्या आवडीवर आहे. छान असं मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. छान असा कांदा देखील मऊ झाला आहे. आता मी यामध्ये ना बटाटे टाकून घेते. बघा आता गॅस थोडासा बारीक करते म्हणजे छान असं बारीक गॅसवर ना परतून घ्यायचे आपल्याला. म्हणजे त्याच्यामधलं जे मीठ म्हणा मसाला म्हणा सगळा बटाट्यामध्ये मुरतो आणि भाजी चविष्ट होते. ती बघ किती झटकेपट झाली. आता याला 5 मिनटंच लागलीत आपल्या भाजीला. आता ही भाजी जरा 2 मिनटासाठी वाफवून घेतली ना ती गरम होणार. मग त्याच्यावरून आपण कोथिंबीर आणि ओलं खोबरं घालायचं. 2 मिनटं आपण झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊया. छान अशी वाफ आली. मस्त असं सुगंध सुटलं एकदम. बटाट्याची भाजीचा वास कुठे लपत नाही. तुम्ही कोणत्याही घरात जरी बटाटा केला ना तरी असा सुंदरच वास येणार. तर यामध्ये आपण ना आता पाण्याचा वापर केलेला नाही आहे. जसं बटाटा उकळून आपण घेऊन कापूनच ते नुसतं तेलावर असं कांदा बिदा टाकून फ्राय केलं आहे. मस्त आहे बघा. ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही आपल्याला. मग त्यामुळे छान चव लागते. आणि ही भाजी जरी तुम्ही कुठे बाहेर घेऊन गेलात ना तरी अशी खराब होण्याची शक्यता नसते. ही भाजी अशीच राहते. आणि हे बघा तर आता यामध्ये ना मी ओलं खोबरं टाकून घेणार आहे. बघा किती छान सुंदर दिसतं एकदम. थोडंसं ओलं खोबरं असं मिक्स केलं ना आता आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी गार्निशिंगसाठी आपल्याला कोथिंबीर टाकायची. हिरवीगार अशी कोथिंबीर आपण यामध्ये टाकली आहे. आता ही डिश आहे ना मी सर्व करून घेते. तर मंडळी अशा प्रकारे बटाट्याची पिवळी सुकी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.